आज मी तुम्हाला रेस्टॉरंट स्टाईल व्हाईट ग्रेव्ही कोफ्ता ही रेसिपी दाखवणार आहे। आपण सुरुवात करतोय व्हाईट ग्रेव्हीपासून आणि व्हाईट ग्रेव्हीसाठी लागणारे आपल्याला मगज, एक मगज म्हणजे कलिंगडाच्या बिया, त्या मी ऑलरेडी भिजत घातलेल्या आहे आणि आता आपण त्या उकळायला ठेवूया। गॅस सुरू करूया। आता आपण ह्यात घालूया ह्या भिजत घातलेल्या मगज म्हणजेच कलिंगडाच्या बिया। थोडंसं पाणी घालूया। तर हे छानपैकी शिजून द्यायचं आहे। कोफ्त्यामधील आतील सारण करूया। त्यासाठी मी इथे घेतले 100 ग्रॅम मावा, तो किसून घेऊया। त्यानंतर 2 चीज क्यूब, पनीर 100 ग्रॅम, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं मीठ आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। हा डो झालेला आहे, हा बाजूला ठेवायचा आहे। आतील सारण आहे। आता आपण बटाटे घेऊया। इथे मी उकडून घेतलेली आहेत बटाटी, सालं काढलेली आहे त्याची, आणि आता ते जराशी किसून घेऊया म्हणजे छान असं डो बनेल त्याचा। ह्यात घालूया थोडीशी कोथिंबीर, थोडंसं मीठ आणि हे मळून घेऊया। छान असा डो बनवायचा आहे। मगज शिजलेला आहे। आपण गॅस बंद करूया आणि हे थंड करून आपण मिक्सरमधनं ग्राइंड करून घेऊया। तर हे मगज मी मस्त ग्राइंड करून घेतलेलं आहे छानपैकी। गॅस सुरू करूया आणि ह्यात घेऊया आपण 2 टेबलस्पून तेल। इथे मी एक वाटण घेतलेलं आहे। त्याच्यात मी एक कांदा घेतला आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि 8 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात। हे वाटून घेतलेलं आहे। आता आपण हे ह्या तेलावर घालूया। थोडंसं परतायचं आहे हलकंसं। ह्यात घालूया आपण चिमूटभर हळद आणि मिक्स करूया। ह्यात घालूया आपण मगजची पेस्ट आणि थोडंसं ह्यात पाणी घालूया। 1 चमचा साखर, मीठ चवीप्रमाणे। यात घेतले 50 ग्रॅम मावा, त्यानंतर 2 टेबलस्पून काजू पावडर। आता हे सगळं मिक्स करायचं आहे। मिक्स करून घेऊया आणि आता आपण ह्याच्यावर झाकण देऊया आणि ही कढई इकडे शिफ्ट करूया। गॅस सुरू करूया। गॅस स्लो ठेवायचा आहे, नाहीतर व्हाईट ग्रेव्हीचा कलर बदलणार आहे। आधी आपण ह्या स्टफिंगचे गोळे करून घेऊया। आता आपण ह्या वरच्या डोचे गोळे करून घेऊया। इथे मी वाटीत तेल घेतलेलं आहे, तर थोडंसं आपण हाताला लावून घेऊया जेणेकरून हा बटाटा आपल्याला चिकटणार नाही हाताला। ह्याची वाटी करायची आणि हा जो आपण स्टफिंगचा गोळा केलेला आहे तो यामध्ये इन्सर्ट करायचा। असा हा कोफ्ता तयार आहे। तो आपण कॉर्नफ्लॉवरमध्ये घोळवायचा आहे। असे आपण बाकीचे सगळे कोफ्ते करून घेऊया। आपले कोफ्ते तयार आहेत। आपण आता ते तळून घ्यायचे आहेत। आता हे कोफ्ते छान असे गोल्डन ब्राऊन कलरवर आपल्याला तळायचे आहेत। अशा प्रकारे मी बाकीचे सगळे कोफ्ते तळून घेणार आहे। हे झालेले आहेत, आपण काढून घेऊया। अशा प्रकारे सगळे कोफ्ते तळून झालेले आहे। आता आपण ग्रेव्ही करून घेऊया। 1 टेबलस्पून तेल घेऊया। तेल तापलेलं आहे। अर्धा टीस्पून जिरं, 1 टेबलस्पून हिरवी मिरची बारीक चिरलेली आणि 1 टीस्पून लसूण बारीक चिरलेलं। हे छान परतून घ्यायचे जरासं। आता आपण ह्यात घालूया 1 उभा चिरलेला कांदा। यावर थोडंसं मीठ घालूया, कारण ग्रेव्हीमध्ये ऑलरेडी मीठ घातलेलं आहे आपण, त्यामुळे ते लक्षात ठेवायचं। कांदा लालसर होऊन द्यायचा नाही आहे, गॅस कमी करायचा। थोडासा शिजून द्यायचा आहे। आपण त्यात थोडंसं पाणी घालूया। कांदा मऊ झालेला आहे। आता आपण काय करायचं, ह्या कांद्यामध्ये आपण 1 कप ही ग्रेव्ही घालायची आहे आणि आता ह्याच्यामध्ये पुन्हा थोडंसं पाणी घालायचं आहे। ग्रेव्ही तयार आहे। गॅस बंद करूया। आता आपण प्लेटिंग करूया। आधी कोफ्ते ठेवायचे आहेत। गरमागरम रेस्टॉरंट स्टाईल व्हाईट ग्रेव्ही कोफ्ता तयार आहे। अर्थात आपण खायचे नान बरोबर, पराठ्याबरोबर, अगदी चपाती बरोबर सुद्धा खूप छान लागतो। तुम्ही ही करून बघायची रेसिपी मला कमेंट्समध्ये कळवायची आहे
आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं.